छत्रपतींचा विचार म्हणजे दिल्लीमध्ये अनेक महिन्यांनंतर कोरोनानं एका रुग्णाचा मृत्यू झालाय. दिल्लीत वाढत असलेल्या रुग्णसंख्येमुळे चिंता व्यक्त केली जाते. कोरोनाचे एकूण 27 रुग्ण उपचार घेत आहेत, त्यामुळे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी तातडीनं बैठक बोलावली. चीनमधील कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचे 4 रुग्ण भारतात सापडलेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी ही माहिती दिली. गुजरातमध्ये 3 तर ओडिशामध्ये 1 रुग्ण सापडलाय. गुजरातमधील बडोद्यामध्ये अमेरिकेतून आलेली 61 वर्षांची महिला कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं निदान झालंय. कोरोनाबाबत खबरदारी म्हणून परदेशातून येणाऱ्यांची तपासणी सुरू होणार आहे. एअरपोर्टवर लवकरच ही तपासणी सुरू होईल. चीनसह विविध देशातून येणाऱ्या नागरिकांसाठी सरकार लवकरच नव्या गाईडलाईन्स जारी करणार आहे. सध्या देशात कोरोनाचे 10 व्हेरियंट असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. अशक्तपणा यायचा, चालताना सुद्धा दम लागायचा. अमृतनोनी डी प्लस घेतल्यापासून माझा अशक्तपणा दूर झालेला आहे, ग्लुकोज नॉर्मल आलेले आहे. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी डी प्लस. कोरोनाच्या संकटाबाबत विधानसभेत चर्चा झाली आहे. कोरोना संदर्भात राज्यात अधिक काळजी घ्यायला हवी, राजकारण बाजूला ठेवून तात्काळ गांभीर्य लक्षात घ्यावं असं विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी म्हटलंय. यावर कोविड वाढू नये यासाठी तात्काळ टास्क फोर्स तयार करू असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. चीनमध्ये कोरोना ज्या प्रकारे थैमान घालतोय त्यावरून 20 लाख लोकांचा मृत्यू होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर तब्बल 80 कोटी लोकांना कोरोना होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. चीनमध्ये औषधांचा साठा जवळपास संपत आलाय. अनेक हॉस्पिटल्समध्ये ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर्स उपलब्ध नाही आहेत. चीनमध्ये सध्या कोरोनाचा ओमायक्रॉन सब व्हेरियंट BF.7 थैमान घालतोय. हा व्हेरियंट जास्त संक्रामक आहे. खोकला, ताप, थकवा, घशात खवखव अशी त्याची लक्षणं आहेत. महत्वाचं म्हणजे कोरोनाच्या या नव्या लाटेमुळे कोरोनाचं पुन्हा म्युटेशन होईल आणि त्यामुळे भविष्यात हा व्हायरस आणखी घातक होईल असा इशारा देण्यात आलाय. कोरोना संदर्भातील मार्गदर्शक सूचनांचं पालन करा असं ट्विट अदर पूनावाला यांनी केलंय. भारतात राबवली गेलेली लसीकरण मोहीम आणि ट्रॅक रेकॉर्ड पाहता घाबरू नका असं आवाहन पूनावालांनी केलंय. लातूर जिल्ह्यात गोवरचे रुग्ण वाढू नये यासाठी जिल्हा प्रशासन लसीकरणावर भर देणार आहे. घरोघरी जाऊन गोवरचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. सध्या ताप आणि पुरळ असलेल्या व्यक्तींच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेऊन ते मुंबईच्या प्रयोगशाळेत पाठवले जात आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली आहे. पक्षांतर्गत बाबींबद्दल आपल्याशी किंवा नेत्यांशी बोला, थेट माध्यमं आणि सोशल मीडियावर बोलायचं असेल तर राजीनामा द्या असा इशाराच राज ठाकरे यांनी दिलाय. पक्षात राहून असे प्रकार केले तर हकालपट्टी अटळ असल्याचं त्यांनी बजावलंय. नाशिकमध्ये ठाकरे गटाला धक्के मागून धक्के बसतायत. संपर्क प्रमुख भाऊ चौधरींची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. ते शिंदे गटात जाणार असल्याचं समजतंय. भाऊ चौधरींच्या समर्थनार्थ ग्रामीण जिल्हाप्रमुखांनीही राजीनामा दिलाय. जालन्यातील समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. घाटगे यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे जालन्यातील राष्ट्रवादीचे नेते राजेश टोपे यांना आव्हान मिळण्याची शक्यता आहे. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी मुंबईच्या रस्ते विकासावर बोलताना मुंबईचा उल्लेख सोन्याचं अंड देणारी कोंबडी असा केला, त्यामुळे विधानसभेत वाद निर्माण झाला. भाजपचे आमदार मनीषा चौधरी यांनी या वक्तव्यावर आक्षेप घेतला. त्यानंतर भुजबळांनी शब्द मागे घेतले. सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणात खासदार राहुल शेवाळे यांनी आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. तर आदित्य ठाकरेंनी शेवाळेंवर जोरदार पलटवार केलाय. रिया चक्रवर्तीला AU नावानं 44 फोन आले होते. AU म्हणजे आदित्य उद्धव अशी माहिती बिहार पोलिसांच्या रिपोर्टमध्ये असल्याचा सनसनाटी गौप्यस्फोट शेवाळेंनी लोकसभेत बोलताना केला.
नागपुरात महासत्तांतर पुस्तकाच्या चर्चा सत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बाळा नांदगावकर आणि प्रताप सरनाईक यांनी हजेरी लावली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या महासत्तांतरावर चर्चा करण्यात आली. केवळ मुख्यमंत्री पद हवं होतं म्हणून हा निर्णय घेतला नाही असं शिंदेंनी यावेळी बोलताना सांगितलं. हरियाणात भारत जोडो यात्रेत राहुल गांधींना राग अनावर झाल्याचं दिसलं. एका कार्यक्रमात स्टेजवर प्रचंड गर्दी झाली. त्या गर्दीत सेल्फी घेणाऱ्या एका व्यक्तीचा हात राहुल गांधींनी झटकला. पुन्हा त्या व्यक्तीनं सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला तेव्हाही राहुल गांधींनी रागानं त्या व्यक्तीचा हात झटकल्याचं दिसलंय.